नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। सध्या गणेशोत्सवाची तयारी आपल्याला होताना पाहायला मिळते, त्यामुळे गणेश शाळा आता गजबजून गेलेल्या आहेत। मात्र असं असताना एक निर्णय आला, तो म्हणजे माती संदर्भातला। आणि आता पीओपी वरची जी बंदी होती ती उठवण्यात आलेली आहे। यंदा या पीओपीच्या मूर्तींना परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे एकच आता गदारोळ उठलेला आपल्याला पाहायला मिळतोय। पारंपरिक जे गणेश मूर्तिकार आहेत त्यांच्यामध्ये संतापाची लाट या निर्णयानंतर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय। नेमका हा निर्णय काय आहे आणि या पारंपरिक मूर्तिकारांचं या सगळ्या निर्णयावर काय म्हणणं आहे, याबाबत अधिक माहिती देण्यासाठी माझ्या सोबत आहेत आमचे कोकण 7 लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर। मॅडम, आपलं स्वागत कोकण 7 लाईव्हच्या या खास कार्यक्रमात। काय सांगाल, आजच एक निर्णय आला आणि तो असा होता की यंदा जी पीओपी गणेश मूर्तींवर जी बंदी होती ती उठवण्यात आलेली आहे। कसं आहे जुईली, मगाशीच दुपारीच एक अशी बातमी आली की शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं एक माहिती होती की यावर्षी पीओपीच्या 2 ते 4 फुटाच्या मूर्तींना परवानगी देण्यात आलेली आहे। आणि ही परवानगी देण्यात जी आलेली आहे त्या पार्श्वभूमीवरती जेव्हा ह्या गणपतीचं विसर्जन जेव्हा केलं जाईल ह्या मूर्त्यांचं, त्याच्यासाठी कृत्रिम तलाव किंवा कृत्रिम पद्धतीचं हे बनवलं जाईल आणि त्याच्यामध्ये ह्या मूर्त्यांचं कंपल्सरी विसर्जन करावं, अशा पद्धतीचा तो निर्णय होता। परंतु पीओपीच्या ह्या 2 ते 4 फुटाच्या मूर्तींचा जेव्हा निर्णय आला मंजुरीचा, एकच गदारोळ उठलेला आहे संपूर्ण मूर्तिकारांमध्ये। जे पारंपरिक म्हणजे गणेश मूर्ती आणि शाडू माती ह्याचा फार जवळचा संबंध आहे। पीओपी हा नंतरचा खूप विषय आहे, परंतु पूर्वापार पारंपरिक काळापासून पारंपरिकता जर म्हटली तर गणपती आणि शाडू माती हेच समीकरण आहे आणि त्यामुळे एकच वेगळी लहर संतापाची सुद्धा एक गणेश मूर्तिकारांमध्ये उठलेली आहे। नक्कीच या सगळ्या मुद्द्यांवर आपण बोलणार आहोत, पण यानंतर अनेक प्रतिक्रिया आपल्या समोर आलेल्या आहेत आणि त्याबाबत माहिती देण्यासाठी आता आमच्या सोबत जोडले गेलेले आहेत सावंतवाडी करेस्पॉन्डंट विनायक गावस। विनायक, आज निर्णय आला तो म्हणजे पीओपी मूर्त्यांवरील बंदी उठवण्यात आली आणि त्यानंतर गणेश मूर्तिकारांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळतात। नेमक्या या प्रतिक्रिया काय आहेत आणि या मूर्तिकारांचं नेमकं काय म्हणणं आहे? नक्कीच मी ज्या ठिकाणी उभा आहे ते सावंतवाडीतलं मोती तलाव आहे आणि याच मोती तलावात दरवर्षी गणेश विसर्जन होतं। ते मोती तलाव माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता। पीओपीच्या संदर्भातला एक निर्णय जे इथले स्थानिक आमदार आणि पर्यावरण खातं ज्याचा भार हा अधिवेशनाच्या काळात दिला जातो, ते दीपक केसरकर यांनी काल एक विधान केलं होतं। पीओपी वर जी बंदी होती मूर्त्यांवर ती उठवली आणि त्याचं विसर्जन आहे ते कृत्रिम तलावातच करावं अशा पद्धतीचं विधान त्यांनी काल केलं होतं। आणि जे शेकापचे आमदार आहेत जयंत पाटील यांनी जी लक्षवेधी मांडली होती त्यावर उत्तर देताना ते म्हणाले होते आणि त्यामुळे थोडासा संभ्रम हा निर्माण झाला आणि मूर्तिकारांमध्ये जे इथले कोकणातले पारंपरिक मूर्तिकार आहेत जे पिढ्यानपिढ्या मातीच्या मूर्त्या तयार करतात, साच्याचा अधिक वापर न करता ज्या हाताने तयार केलेल्या मूर्त्या आहेत, ज्या विघटनशील आहेत, ज्यात पावित्र्य राखलं जातं, ज्याची आपण पूजा करतो, अशा मूर्त्या इथले मूर्तिकार बनवत असतात। त्यांच्यामध्ये थोडासा या निर्णयानंतर नाराजीचा सूर आपल्याला पाहायला मिळतो। बघितलं या सगळ्या गोष्टीकडे तर कोकणात किंवा संपूर्ण आपल्या महाराष्ट्रात देशात गणेशोत्सव किंवा नागपंचमी, कृष्ण जन्माष्टमी आणि गणेशोत्सव असे 3 सण जेव्हा येतात त्यावेळी मातीपासून बनवलेल्या मूर्तींची पूजा करण्याचा हेतू हा या 3ही सणांमध्ये प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतो। त्यात हरतालिका सुद्धा आली। वर्षभर किंवा वर्षानुवर्ष ज्या पृथ्वीवर आपण राहतो, ज्या मातीत राहतो, त्या मातीशी आपली जोडलेलं नातं असतं ते कुठेतरी त्यात ऋणातनं मुक्ताई व्हावी याच्यासाठी मातीची पूजा, मूर्तीपूजा ही केली जाते। पण नंतरच्या काळात वाढतं प्रदूषण किंवा जे काही कलर या मूर्तींना वापरले जातात, रासायनिक कलर असतील, त्याच्यामुळे जे पाण्यातले जलचर आहेत त्यांच्या जीवाला होणारा धोका, ते पाणी आपसुकच आपल्या जीवनात आपण वापरतो, त्याच्यामुळे मनुष्याला होणारा धोका, हे सगळ्या गोष्टी लक्षात घेता, निसर्गाला होणारा धोका लक्षात घेता काही निर्णय आपल्या शासनानं किंवा पर्यावरणाचे जे तज्ज्ञ आहेत त्यांच्या सूचनेनंतर घेण्यात आले आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवर बंदी घालण्यात आली होती। मुळात अगदी शाडूची असेल किंवा चिकट मातीची मूर्ती असेल ही लगेच विरघळते, काही महिन्यात पाण्यात गेल्यानंतर ती पूर्णपणे त्याचं विघटन होतं। पण दुसरीकडे आपण बघितलं
तर ज्या पीओपीच्या मूर्त्या असतात त्यांचं विघटन होत नाही. त्या गणेश मूर्तीचे अवशेष काही असे भिन्न अवस्था म्हणजे भग्न अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतात आणि एक आपलं भावनिक नातं असतं त्या मूर्तीशी. ज्या दिवशी पहिल्या दिवशी चतुर्थीच्या पहिल्या दिवशी प्राणप्रतिष्ठापना केली जाते आणि उत्तर पूजा केली जाते, त्यामुळे भावनिक नातं हे त्या मूर्तीसोबत असतं. त्यामुळे आपल्या देवाची होणारी विटंबना ही इथल्या कोकणी माणसाला तरी ती रुचणारी नाहीये, पटणारी नाहीये. समुद्र किनाऱ्यावर आपण मुंबई सारख्या ठिकाणी जेव्हा पाहतो मोठमोठ्या मूर्त्या असतात आणि गणेश विसर्जनानंतर विशेषतः 10व्या दिवसानंतर किंवा 11व्या दिवशी विसर्जन झाल्यानंतर अनंत चतुर्थीला पुढच्या 2 दिवसात जो काही प्रकार तिथे पाहायला मिळतो, गणपतीच्या अवयवाचे काही अवशेष आहेत ते किनारपट्टीवर येऊन पडलेले असतात. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ती कोकणी माणूस तरी पाहू शकत नाही किंवा ती त्याचं जे दुःख आहे ते तो सांगतो पण त्याची दखल घेतली जात नाही. हा एक मूळ मुद्दा आहे. आणि विशेषतः बघितलं तर आज जेव्हा आम्ही मूर्तिकारांशी इथल्या बोललो, इथल्या सिंधुदुर्ग जिल्हा मूर्तिकार संघाचे अध्यक्ष सुद्धा आहेत, जे सगळे इथले स्थानिक आहेत, त्यांचं हेच म्हणणं आहे की पिढ्यानपिढ्या आमची चालत आलेली ही परंपरा आहे. आम्ही मातीच्या मूर्त्या करतो, पीओपीच्या मूर्त्या हे इथे बनत नाहीत किंवा पीओपीच्या मूर्तीचे घडवतात ते मूर्ती तयार करू शकत नाही. कारण पीओपीचा साचा बनवण्यासाठी सुद्धा मातीची मूर्ती घडवणं, ती बनवणं हे आधी गरजेचं असतं आणि त्याच्यानंतरच पीओपीचा साचा निर्माण होतो. त्यामुळे ह्या ज्या कलाकार आहेत या कलाकारांवर अन्याय होऊ शकतो, कारण येणारी पिढी ही त्या कलेत कितपत राहील. कारण जे मूर्तिकार आहेत त्यांना तेवढासा त्यात फायदाही नसतो. वाढते महागाई बघता, त्या चिकट मातीचे वाढते असणारे रेट, रंगांचे असणारे रेट किंवा ज्या पद्धतीनं 200, 400, 500, 1000 गणपती एका चित्रशाळेत तयार होतात, गणेश चित्रशाळेत, आणि त्याच्यासाठी लागणारं मनुष्यबळ असेल, परिवारातले लोक सुद्धा त्यांचे काम करत असतात, हे सगळं पाहता आर्थिक गणित सुद्धा तेवढं जुळत नाही. आणि कोकणात विशेषतः अशी एक परंपरा आहे की गणेश मूर्तीची किंमत केली जात नाही. नारळ, विडा किंवा जे काही समोरचा गणेश भक्त स्वखुशीने देतो ती रक्कम स्वीकारली जाते. त्याच्यामुळे मोठासा यात फायदा होत नाही. त्या तुलनेत या ज्या मातीच्या मूर्त्या असतात या वजनाला जड असतात. जरी सुबक चांगल्या असल्या तरी ते हाताळणं कठीण असतं. उलट पीओपीच्या मूर्ती असतात त्या जवळजवळ 4-5 फुटापर्यंतच्या मूर्ती सुद्धा सहज 2 जण उचलू शकतात, हाताळू शकतात, डोक्यावरनं घेऊन जाऊ शकतात. कोकणात विशेषतः एक महत्वाची परंपरा आहे की गणेश विसर्जनाच्या वेळी गणपती हा डोक्यावरनं नेला जातो आणि पाय वाटतनं तो घेऊन गेला जातो. त्याच्यामुळे हे सगळं विचार करता पीओपी ज्या गणेश मूर्ती आहेत त्या स्वीकारल्या जाण्याची शक्यता आहे. कारण इथले लोक हौशी आहेत, मोठ्या गणेश मूर्तींचं आकर्षण त्यांना असतं आणि मातीच्या मूर्ती या वजनाला अधिक असल्यामुळं पीओपीचा वापर त्या ठिकाणी जास्त असतो. त्याच्यामुळे आज संपूर्ण दिवसभरात पाहिलं तर अगदी गोमाय गणेश मूर्तीचा पण पर्याय समोर आला. भगीरथ प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर प्रसाद तेवधर यांनी त्याबद्दलची संकल्पना मांडलेली आहे. किंवा गेल्या अनेक वर्षात गोमाय गणेश मूर्ती इथं तयार केली जाते, जी गायीच्या शेणापासून तयार केली जाते आणि माती मिश्रित असते. ही मूर्ती आज आपल्या कोकणातला हा ब्रँड आता अमेरिकेपर्यंत पोहोचलेला आहे, तिथे पण त्याला मागणी मिळालेली आहे. तर अशा अनेक पर्याय पण येत असताना पीओपीच्या मूर्तीला कुठेतरी शासनानं परवानगी देणं हे गणेश भक्तांना इथल्या पटलेलं नाहीये. मुंबई सारख्या ठिकाणी कृत्रिम तलाव पण किती प्रमाणात तयार केले जाणार आहेत, काही लिमिटेशन घालून देण्यात आल्या आहेत. पण खरंच त्या विसर्जनानंतर त्या मूर्तीचं पावित्र्य राखलं जाणार आहे का, ती किती दिवसात तिथे विघटन पावणार आहे किंवा त्यानंतरची अवस्था ही पाहण्यालायक नसते. त्याच्यामुळे हा विचार सुद्धा दीपक केसरकर यांनी करावं असं पत्र जे आहे ते इथल्या स्थानिक मूर्तिकार जे नारायण सावंत आहेत, जे जिल्ह्याचे त्या मूर्तिकार संघाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे मूर्तिकारांची हीच भावना आहे. पीओपीला विरोध करण्याचं कारण त्यांचं असं आहे की पीओपी मूर्ती किंवा पीओपी मूर्तिकार हे व्यावसायिक दृष्टिकोनातून आलेले मूर्तिकार आहेत. पेंट सारख्या ठिकाणी कोट्यावधीचा टर्नओव्हर या मूर्तीच्या माध्यमातून होतो. पण जे इथले मूर्तिकार आहेत ते मातीत राबणारे, मातीत काम करणारे आणि मातीशी नाळ जोडले गेलेले मूर्तिकार आहेत. त्याच्यामुळे मातीचीच मूर्ती वापरली जावी, त्याचंच पूजन व्हावं किंवा परंपरागत चालत आलेल्या रूढी परंपरा कायम पुढे राहाव्या, त्याला कुठेही हे करू नये असंच त्यांचं मत आहे. जुईली, पण जे पीओपीची मूर्ती वापरतात किंवा त्याचा प्रसार करतात तर त्या सगळ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्याशी तुझा काही संवाद झालाय का या निर्णयानंतर? त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. मी मगाशी म्हटलं असते की पीओपीच्या मूर्ती या साच्यामधनं तयार केल्या जातात. साच्यामुळे कामही जलद होतं, रंगकाम किंवा सगळ्याच गोष्टी पटकन होत असतात.
आणि विशेष म्हणजे पीओपीच्या मूर्ती ह्या उचलायला हलक्या असतात, शोभिवंत असतात. किती मोठी मूर्ती ही आपण घरामध्ये गणेश चतुर्थीला आणू शकतो. तर हे सगळं पाहता पीओपीच्या मूर्तींकडे जास्त ओढा लोकांचा असण्याची सहज शक्यता आहे, कारण त्याच्या किमती सुद्धा कमी आहेत, ती वजनाला पण हलकी आहे. त्याला पर्याय म्हणून कागदी लगद्यापासून बनवलेल्या मूर्त्या सुद्धा मध्यंतरी आल्या होत्या, पण पर्यावरण पूरक त्या नाहीयेत, कारण कागद बनवण्यासाठी वृक्षतोड होते, जंगल तोड होते, हे सगळ्या गोष्टी आहेत. तर हे सगळं पाहता पीओपीच्या मूर्ती आहेत त्या कुठेतरी प्रत्येकालाच एक चांगल्या वाटतात, पैसेही कमी लागतात त्याच्यामुळे. आणि मुळात या मूर्त्या सुद्धा ती आपल्या शेजारच्या जिल्ह्यातनं कोल्हापूर किंवा इतरत्र ठिकाणावरनं इथे काही व्यापारी लोक घेऊन येतात, जे मूर्तिकार पण असतात किंवा त्या संदर्भात असतात. त्यामुळे हा एक बिझनेस म्हणून त्या ह्याच्याकडे पाहिलं जातं असं जे स्थानिक मूर्तिकार आहेत त्यांच्या मध्ये. पण जे पीओपीचे मूर्तिकार आहेत किंवा जे पीओपी मूर्तींची विक्री करतात त्यांच्याकडनं या निर्णयाचं स्वागत केलं गेलंय, कारण कृत्रिम तलावात त्याचं विसर्जन होणार असल्यामुळं त्या मूर्तीला मागणी वाटणार आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. कारण ती मूर्ती एकदम उचलायला हलकी असते, कितीही फुटाची मूर्ती तुम्ही आणू शकता घरामध्ये, अगदी 4 ते 5 जण सहज सोप्या पद्धतीनं ती उचलू शकतात आणि विसर्जन स्थळापर्यंत ती नेऊ शकतात. त्याच्यामुळे पीओपीला मागणी असणं किंवा पीओपी मूर्तीच्या मागणीत वाढ होणं किंवा बंदी असताना सुद्धा काही आपण पाहतो अगदी मोठमोठी सार्वजनिक मंडळ आहेत ती पीओपीच्याच मूर्त्या वापरतात, ज्याचं विसर्जन हे समुद्र किनाऱ्यावरच होतं. आणि हा मुद्दा सुद्धा या निमित्तानं चर्चेला येणार आहे. जरी मंत्री महोदयाने म्हटलं असलं कृत्रिम तलाव तयार करायचे, त्यात गणेश मूर्ती विसर्जन करायच्या असल्या तर सार्वजनिक गणेश मूर्ती मंडळांच्या मूर्तींचा पण विषय त्या ठिकाणी येतो. त्या मूर्ती नेमकं कुठे विसर्जन करणार आहे, तर हे सगळं पाहता संमिश्र अशा प्रतिक्रिया दोन्ही बाजूने आहेत. या निर्णयाचं स्वागतही होतंय. काही जण म्हणतात की हा निर्णय आपत धर्म म्हणून चांगला आहे, पण स्वभाव धर्म हा होऊ नये. पर्यावरणाचा विचार हा सरकारनं गणेश भक्तांनी पण केला पाहिजे, कारण ग्रीन कोड याच्यानंतर निसर्ग नावाचा एक कोर्ट आहे. या निसर्ग नावाच्या कोर्टानं जर आपल्याला समजून घेतलं नाही, त्याचा जर उद्रेक झाला, त्याचा जर आपल्यावर क्रोध निर्माण झाला, तर जे काही होतंय ते आपल्या कोकणात आपल्या समोर आहे. कोकणातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र ते भोगतोय. बरोबर. धन्यवाद विनायक, तू दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आणि तू जो मुद्दा उपस्थित केलाय की निसर्गाच्या कोर्टानं जर आपल्याला न्याय दिला नाही तर त्याची मोठी शिक्षा ही आपल्या सगळ्यांना होणार आहे. देवयानी मॅडम, मी पुन्हा तुमच्याकडे येते. त्याने काही मुद्दे सांगितलेत यामध्ये की कृत्रिम तलाव यावर भर देण्यात आलेला आहे, पण आपली परिस्थिती जर पाहिली, भौगोलिक परिस्थिती किंवा आपल्याकडच्या जर मूर्त्या पाहिल्या, त्यांची उंची पाहिली, तर कृत्रिम तलावांचा पर्याय हा कितपत योग्य ठरणार आहे आणि नेमकी वस्तुस्थिती आपल्याकडची काय आहे? काय माहिती जुईली, कृत्रिम तलावामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे गणपती आणि भावना आणि श्रद्धा हा एक फार मोठा मिलाफ असतो त्या गणेश चतुर्थीच्या वेळेस. त्यामुळे कितीही तू म्हणजे पीओपीची मूर्ती आण, शाडू मातीची आण, ती गोमय आण किंवा कागदाच्या लगद्याची मूर्ती असू दे, ती अत्यंत श्रद्धेने पूजली जाते. आणि त्या मूर्तीची सगळ्यात मध्ये आपल्याकडे मूर्ती विटंबना हा फार म्हणजे एक मोठा हे आहे की तो कोणीच सहन करत नाही. म्हणजे आपण बघितलेलं आहे, आपण म्हणजे काही पाश्चात्य देशांमध्ये कमोडवरती काही देवतांची चित्र वगैरे काढलेली होती, त्याला देखील म्हणजे एवढं आपण त्याचं सेन्सिटिव्ह विषय आहे की लगेच आपण त्याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त करतो. आता हा जो काही पीओपीच्या मूर्तींचा विषय आहे, कृत्रिम तलाव किंवा कृत्रिम जे काही तलाव निर्माण करतात ते म्हणजे काय? मध्यंतरी मुंबईमध्ये असंच हे होतं की एक मोठा टँकर सदृश म्हणजे असा ट्रक घेतला जायचा, त्याच्यामध्ये कृत्रिम तलाव तयार केला जायचा आणि त्याच्यामध्ये हे काही घरगुती गणेश मूर्त्या आहेत त्यांचं विसर्जन त्या तलावामध्ये करण्याचं आवाहन केलं जायचं. परंतु त्याला किती प्रतिसाद मिळतो? कारण पारंपरिकता हीच सांगते की गणेशोत्सव साजरा करायचा, धूमधडाक्यात गणपती आणायचा, 11 दिवस त्याची मनोभावे पूजा करायची आणि 11व्या दिवशी त्याचं नदी समुद्रामध्ये विसर्जन करायचं. याला कुठेतरी जेव्हा छेद देत हे कृत्रिम तलावांची जेव्हा संकल्पना आली तेव्हा पीओपीच्या मूर्तीच्या दृष्टिकोनातून ते ठीक आहे, परंतु कृत्रिम तलावांमध्ये विसर्जन केलेल्या ह्या मूर्त्या दुसऱ्या दिवशी त्याचं काय करायचं? बरोबर, हा एक मोठा प्रश्न निर्माण झालेला होता. मुंबईमध्ये अशा हजारो मूर्त्या एका ठिकाणी ठेवण्यात आलेल्या होत्या, त्याची फोटो सुद्धा प्रसिद्ध झालेले होते.
मग नक्की आपण काय करतोय? जुली, मला असं सांगावं असं वाटतंय तुला, आजच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोलीमध्ये जे धबधब्याच्या ठिकाणी स्टॉल होते बरोबर. ते पर्यावरणाला बाधा येतात, त्यांच्या कचऱ्यापासून पर्यावरण तिथलं हानी होते, म्हणून ते स्टॉल उठवण्याचं काम सुरू आहे. बरोबर. मग एकीकडे स्टॉल पर्यावरणाला तिथे बाधा येते म्हणून रोजगाराला फाटा देत, म्हणजे सगळ्या त्या संकल्पनांना फाटा देत आपण त्यांना बेरोजगार करतोय. परंतु दुसरीकडे पीओपीच्या मूर्त्या आणून किंवा त्यांना परवानगी देऊन आपण पर्यावरणानुकूल काही काम करतोय का? म्हणजे हा एकाच दिवसातला हा विरोधाभास आहे. अगदी बरोबर. म्हणजे नक्की पर्यावरण कशाशी खातात याचाच खरं तर आपण म्हणजे ह्याचा विचार करायला पाहिजे. आणि परत मी म्हणते तसं की पीओपीची मूर्ती ही हाताळायला सोपी किंवा ते हँडलिंगला सोपी वगैरे सगळं ठीक आहे, परंतु त्याचं पुढचं काय, पुढे काय, म्हणजे जी काय त्याचं पावित्र्य किंवा त्याचं जे काही आपण त्याची पूजा करतो त्याचा जो काही सन्मान करायला पाहिजे तो आपण कशा पद्धतीने करणार? आणखीन एक मुद्दा येतो, पीओपीच्या ज्या मूर्त्या असतात त्या पूर्णपणे विसर्जन होत नाही त्यांचं, त्या पाण्यावर तरंगतात आणि त्याचे अवशेष आपण बघतो, नंतर जे आपल्याला ते पाहवत सुद्धा नाही ते सगळं. आणि असं म्हटलं जातं की या पीओपीच्या मूर्त्यांमुळे प्रदूषण जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. तर यात नेमकं काय तथ्य आणि काय वस्तुस्थिती आहे? ऍक्च्युली दिल्लीतल्या एका संस्थेने असं सांगितलेलं होतं की पीओपी मुळे प्रदूषण होत नाही किंवा त्या जर मूर्त्या पाण्यात बुडवल्या तर. परंतु आता ह्याच्यातले हे जे काही आहे, पीओपी मुळे खरंच प्रदूषण होत नाही का, मग पीओपी का नाकारायचं, याच्यावरती एक चांगली अशी चर्चा घडून यायला पाहिजे. कारण आपण कित्येक वर्ष जे बघतोय, आता जसा विनायकने उल्लेख केला, मुंबईच्या समुद्र किनाऱ्यांवरती जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी जाता त्यावेळेस जर ओहोटी लागलेली असेल तर हे कित्येक फुटांचे जे गणेश मूर्ती असतात, ज्याला म्हणजे आपण त्या गणेश मूर्ती बघण्यासाठी आपण जातो, त्यांना नतमस्तक होतो, परंतु जेव्हा ओहोटी लागलेली असते समुद्रावर चौपाटीवरती गिरगावच्या, त्यावेळेस त्या सगळ्या मूर्त्या त्या पाण्यामध्ये अशा आडव्या पडलेल्या आपण जेव्हा बघतो तेव्हा कुठेतरी हृदयाला कुठेतरी टोचते, दुःख होते, वेदना होते. त्याच्यानंतर मग हे जर बघितलं तर मग छोट्या, मग त्या 2 फुटाच्या असू देत, 4 फुटाच्या असू देत, 1 फुटाची असू देत, कुठलीही पीओपीची गणेश मूर्ती जर असेल तर ती जर बुडण्यासाठी किंवा तिचं व्यवस्थित विसर्जन होऊन त्याची व्यवस्थित जे काही विसर्जनाचे काही षोडशोपचार आहेत ते करून ती मूर्ती चांगल्या पद्धतीने तिचा मान सन्मान जर राखायचा असेल तर नक्की काय करायला पाहिजे हे पण एक ठरवण्याची अत्यंत गरज आहे. आणि दुसरं, प्रत्येक वेळेस पर्यावरणाचा जेव्हा विचार केला जातो, पर्यावरणानुकूल हे करायला पाहिजे, पर्यावरणानुकूल ते करायला पाहिजे, असं जेव्हा असते त्यावेळेस नक्की पर्यावरणाला अनुकूल असं काय करायला पाहिजे ह्याचाही ठोस विचार करायला पाहिजे. कारण जसं पेंटचा जेव्हा पीओपी म्हटलं की पेंटच्या मूर्ती, लाखो करोडो रुपयांचा व्यवसाय त्या मूर्त्यांवरती पेंटमधून होत असतो किंवा पेंटचे गणपती हे फार प्रसिद्ध आहेत. परंतु त्यांना देखील मग अशा वेळेस पर्याय काय काढायचा किंवा पीओपीसाठी काय आणखीन वेगळं काही असू शकते का याचाही विचार केला गेला पाहिजे. कारण जिथे आपण मग रोजगार मिळायला पाहिजे असे जेव्हा म्हणतो तेव्हा हा एक मोठा जर बिझनेस आपण जर थांबवणार असू, रोजगाराचे एक माध्यम देणारे एक जर व्यवसाय थांबवणार असू तर त्याचा सुद्धा पर्याय आपण करायला पाहिजे. परंतु शाडू माती आणि गणपती हा जो काही कोकणातली ही जी पारंपरिकता आहे ती मला वाटत नाही की ते लयाला जाईल. कितीही कुठल्याही प्रकारचे माध्यमं आली तरीही शाडू मातीचा गणपती हा तहोहयात कायमस्वरूपी पुढे चालत राहणार आहे, हे मात्र निश्चित आहे. नक्कीच मॅडम, जर आपण बघितलं तर तुम्ही जसं आता सांगितलात की ही जी समीकरण आहे किंवा हा जो जिव्हाळ्याचा आपला विषय आहे तो पिढ्यानपिढ्या आपण तो जपणूक करत आलेलो आहोत. मात्र जर या सगळ्या गोष्टींना व्यावसायिकतेचं जर रूप आलं तर कुठेतरी त्याला फाटा फुटण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र त्यातून पर्यावरण असेल किंवा आपला जिव्हाळ्याचा विषय असेल याला ते कुठेतरी मारक ठरू नये एवढीच अपेक्षा या निमित्तानं करूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी. तर आजचा जर आपण विषय बघितला तर एकीकडे गणेश मूर्ती शाळामध्ये लगबग पाहायला मिळते आणि दुसरीकडे पीओपीच्या मूर्त्यांवरील बंदी उठवल्यामुळे कुठेतरी गणेश मूर्तिकारांमध्ये संमिश्र प्रतिक्रिया उठताना दिसत आहेत. आणि त्याचबरोबर जर तुम्ही पीओपीचा निर्णय सांगत असाल तर मात्र त्याचं विघटन कसं करणार यावर सुद्धा उपाययोजना करण्याची किंवा ठोस पर्याय देण्याची सुद्धा विनंती किंवा मागणी या निमित्तानं पुढे येत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.